शालेय वार्ता म्हणजे काय माहिती तुम्हाला? वार्ता न्यूज. वार्ता म्हणजे काय? न्यूज म्हणजे काय? आम्ही काय करतो? मनान इच्छा नासतना डीएड केली, पूण जेन्ना भुरग्यांक शिकोवपाक आयली तेन्ना हे काम आनी शिकोवपाचो धर्म केन्ना सोडचो ना म्हूण तिणें ठाम निर्णय घेतलो. मी काहीशा नाखुशीने या पेशात आले, पण जेव्हा एकदा डीएडची पदवी मी धारण केली तेव्हा मला वाटलं माझ्यासारखा भाग्यवान कोणच नाही. कारण ही जी लहान लहान निरागस बालकं माझ्या पुढे आहेत आणि या लहान लहान मुलांसारख्या टवटवीत बागेत मी आहे. आणि माझं घरी जरी मला काही आजार असले तर शाळेत आल्यानंतर मी इतके प्रफुल्लित होते, इतकं उत्साही होते की सगळं काही विसरून जाते. मी तेव्हा एकदम लाजरी बुजरी होते, पण एकदा का शिक्षकी पेशा मी स्वीकारला तेव्हा मी ठरवलं की आता हे मला मुलांना जसं घडवायचं आहे तसंच मलाही घडायचं आहे. आणि मी हळूहळू आत्मविश्वास धारण केला, जिद्द चिकाटी याच्या जोरावर मी तिथं 8 वर्ष शाळा केली. मी हळूहळू मुलांना तयार केलं. हळूहळू स्पर्धेत मुलं भाग घेऊ लागली. लोकांनाही कळू लागलं की गावातली दुर्गम भागातली मुलंसुद्धा भाग घेऊन बक्षिसं मिळवू शकतात. आणि माझाही आत्मविश्वास वाढला आणि अशा रीतीने शाळेची भरभराट होत गेली. 2016 राज्य पुरस्कार आणि ह्या वर्सा राष्ट्रीय पुरस्कार मेळोन सुरेखा नायकान गोयांक नामना जोडल्या. आपल्या कामाची पावती मेळी म्हूण तिका भरून आयले. मला राज्य पुरस्कार मिळाला तेव्हा खरंच मला चतुर्थीच्या दिवशी खूप आनंद झाला. माझ्या कार्याची कोणीतरी दखल घेतली आणि यामुळे खूप भावूक झाले मी आणि खूपच आनंद झाला. दिल्लीमध्ये विज्ञान भवनमध्ये 5 सप्टेंबर 2017 उपराष्ट्रपती व्यंकय्या नायडू यांच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. आणि अशा या म्हणतात ना, आनंद शिक्षणाची घेऊनही हाती पणती या कोवळ्या मुलांची पेटवू ज्ञानज्योती, ती आता बाकीच्या खातीर एक आदर्श झाल्या. शाळेचीच वेळ नव्हे तर इतर वेळी सुद्धा त्या संध्याकाळच्या सुद्धा येऊन मुलांना घडवतात. आणि अशा शाळेत आम्हाला नोकरी मिळाली, त्यांच्या हाताखाली आम्हाला राहायला मिळालं, त्यांच्याकडून खूप काही आम्हाला शिकायला मिळालं. ते आमचा आदर्शच आहे. आमच्या खातीर ते एक आता रोल मॉडेल. प्रुडंटा खातीर विवेक प्रभू.